अग्गे विश्व कोंकणी समाज बांधवांचं आणि वीक्षक वृंदांचं नमस्कार. मी गीता वागले बंटकल्लू. आमच्या समाजांत ते कितल्या बाया मस्त प्रतिभे घेऊन तसंच मस्त साधने करून मस्त नाव पावलीचं. थोडे जण ते प्रचारस्यंत, थोडे जण येलेमरे काही म्हणसारखे कोणासो प्रचार नसताना त्यांच्या कार्य त्यांच्या साधने करीत असत. असल्या एक बायांच्या साधनेचा परिचय करून देऊनचे, त्यांच्या प्रतिभेचा परिचय करून देऊनचे विशेष कार्यक्रम विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम व्हिडिओसून प्रसार होऊनचे यशस्विनी कार्यक्रम. हे यशस्विनी कार्यक्रमाचं तुम्हा सगळे स्वागत करतो सा. आजच्या ह्या कार्यक्रमात विशेष प्रतिभावंत एक महिला आमच्या ह्या स्टुडिओत असा, ती कुसुमा कामत करवालू. उडुपी जिल्ह्याच्या अलेऊरू ग्रामाच्या एक दक्ले गाव करवालंत वास करून असंच्या कुसुमा कामत त्यांच्या प्रतिभे एक नाही दोन नाही, प्रत्येक क्षेत्रांतो त्यांनी त्यांच्या हेज्जे थौलसेनी. तसल्या कुसुमा कामतांचं वीक्षक बांधवांत प्रचार परिचय करूनचे माझे मुख्य उद्देश. ह्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश ह्या स्टुडिओचं आम्ही कुसुमा कामतचं स्वागत करूया. कुसुमा, तुमचं ह्या स्टुडिओचं स्वागत, यशस्विनी कार्यक्रमाचं तुमचं स्वागत करतं. कुसुमा, आता आमच्या वीक्षक बांधवांचं तुमच्या हव्यास कसं लागे म्हणून एक परिचय करून देवलं होईल ना. अति पुढे मी एक माझ्या अम्मा बाबांचे काटो काढता. बाबांच्या आज 4ण्याच्या पुण्यतिथी. तसंच त्याने एक आज जन्म दिला मी, त्याने आज एक प्रपंचच मी कुसुमा म्हणून दिसला. हा अनेक म्हटलं तर माझ्या कलाविदे म्हणून मी आज व्हिडिओच्या समोर बैसायला हव्या, तर माझ्या गुरुकारच प्रोत्साह दिला. त्यासो मी एक ऋणी होऊन असा. मी एक बडातना घर उपादलेल्या आतराडीच्या गावांत. थंय मस्त पीशी सर अण्णांनी भंगार शिकेल्याने मला शिकेन. थंय एक आम्हाला शाताच्या काम नाही, काही नाही ते शाताच्या काम नाही ते मायारा अत्यंत बडा कुटुंबात वरल्या शाताच्या काम नाही ते. मग एक ताई मला एक वरड करून दिला आणि शाताच्या घरी वरड करून दिला आणि थंय दिला. परंतु मला एक काय शिकायला हव्या, कसाला चला म्हणते मला शिकायला हव्या पुढे जावड्या कसाला असला तर म्हणून थंय ना शाताच्या काम पूर्ण शिकलाय. थंय मग माझ्या गव्हाने माझ्या प्रतिभे बघून मला प्रोत्साह देऊन आधी इथं यायचं झालंय गोत नाही ते. मग पुरं शिकायला वरड झाल्यापर्यंत शिकला. तर मी पीसी सर शिकला सा कॉमर्स घेऊन. आणि त्यातच मला एक शिकांत आम्ही घर असतानाच काहीतरी एक बोळांचा त्यास एक प्रासाबऱ्यांच्या काहीतरी रेडिओ एकांच्या मस्त होत्या. त्याचा रेडिओ काहीतरी रेडिओ प्रसार माध्यम होय. तर आम्ही त्यात काहीतरी आलं तर त्या तकिताचं सांगायच्या, त्यास काहीतरी प्रासा घालून बोळांच्या. नंतर घारा कोणतरी यंती कुठल्या त्यांच्या ते गेल्यापर्यंत त्यांच्या हाताच बोळांच्या अनुकरण करून घेऊन त्या घ्या. माझ्या आधी काही कोणाच कळला ना म्हणताना आम्हाला भंग म्हणते अण्णाला आम्हाला त्या फील्डात स्वराला झालं नाही. त्याने एक शिक्षण करून एक वरड करून दिला. आणि मग थंय गेल्यापर्यंत आमच्या गावांत गे दकला महिला वेदिक समाजांत गे सारायला थंय गे दकला कवाना गे सांगते कुठं त्याचं प्रोत्साह होऊन आता मी कथे कवाना नाटक रचने करता, निर्देशन करता, मिमिक्री करता, चंडंत असा चंडेवादना गे दिल मैसूर दसरा गे जाऊन आमच्या चेंडे बळाग असा त्यांत असा आणि आमच्या जातीच्या चेंडे बळाग बंटा कलांत असा त्यांच्या सांगात्यावर जाणता. मग आता आमच्या संसार म्हणून एक संदीप कामत त्यांनी पिक्चर काढले आणि त्यांत कोंकणी मग बायो म्हणून त्यांत एकट केलसा. मस्त जाऊन मस्त संघ संस्थेतून सन्मान वगैरे घेतला असा. तसं आता आज इथे येऊन आमच्या विश्व कोंकणी केंद्रात एक माझ्या परिचय करून अवकाश करून दिलसनी. कुसुमा, तुम्ही आतराडीचे म्हणताना वीक्षकाचं एक विषय मी सांगायला सांगता. कुसुमा कामत माझ्या बाल्य संगाती आम्ही एकच गावांतू मूलतः आतराडीचे दोघं एकच गावांतू उपदान थोड झाले. हे असं सांगताना कुसुमा तुम्हा पिली एक क्वेश्चन विचारले मला हे होतं की त्या म्हणताना माले कळलेल्या मट्टास तुम्ही आतराडीत असताना विद्याभ्यास करत असताना आणि वरण हुंचो नादी खैलो एक असले तुमच्या कलेगारिका मस्त दिसत नाही. त्या वरड झाल्यापर्यंत तुम्ही एक सांगलं तर माझ्या गावाचे प्रोत्साहन म्हणतं त्या करेक्ट. तरी त्या प्रतिभे आधी खै होत्या, त्या प्रतिभे आधी किताली बाहेर राहील नाही. मग येवले कारण कसलं आहे बरं झाल्यापर्यंत तुमच्या प्रतिभे दिसा दिसा उजवडीस येवले सुरू झाले.
त्या मूल कारण प्रेरणे कसले गावले म्हणून सांगायला आम्ही इस्कूल दक्कला बसून एलिमेंटरी बसून आतरडी स्कूल परकळ हायस्कूल हिरडका कॉलेज दक्कला बसून इस्कूलान तेगे डिबेट ते हेगे कार्यक्रम करताना डान्स हा पद्य हा पुरा सांगलाच आम्ही केलास मग हायस्कूल गेल्यापर्यंत मी कथा कवानागे बरेळे सुरू केले त्याचं प्रचार असायला नाही कोणी सपोर्ट नाही प्रोत्साहन नाही ते असं बरेच ते बरेच मस्त त्यातच मी कॉलेज जातानाच नाटकागी बरेले असं मी बरेले नाटक तुळू कन्नड कोंकणी 3 भाषेने झालीच ऋणान बंद तुळू भाषेने झाला आमच्या भाषेने झाला असा मस्त तसं मग त्याच त्या ऋणान बंद नाटक मी करवळायला पर्यंत महिला वेदिके सगळे करून दाखवलंय महिला त्यांच्या हळदीतल्या ग्रामीण जण सगळे घेऊन गे केल्या त्यागे बघून मग कुकले मग मिमिक्री एकू करते कुठले त्याच मग पुढे गेल्या मग आकाशवाणी तेगे बोललेले मग आमच्या पुढलीक मराठी ते कोंकणी अकॅडमीचे सदस्य होऊन असताना बेंगळुरू मैसूर बॉम्बे त्याने गे अवकाश दिल्याने मला मग मस्त प्रचार झाला म्हटलं तर तुम्ही मस्त जणांपैकी माझ्या ಬಗ್ಗೆ प्रचार करून मला बदल रंगांत गे बोलल्यानं माझ्या अज्ञानास परिचय करून दिलसात तुम्ही तुम्हाला वरून येऊन असतं मी मग एक असरगोड चिन्ह राष्ट्रपती देतं ते मस्त मला म्हटलं तर आमच्या वेबसाईट ओपन झाल्या RSBंत त्याचा परिचय झाला मग त्याने माझ्या प्रतिभे बघून माडे इडी कोंकणी अकाडेमीत 42 समुदायास परिचय करून दिलाच त्यांनी मस्त कडे बोळ्या घालाने कासरगोड थई खई त्यांच्या घर कोंकणी कार्यक्रम असा थई बोळ्या घालणं असं एक ग्रामीण प्रतिभे आहे त्याला प्रोत्साह द्यावा त्या हळदीन ते मस्त प्रतिभे असं म्हणून त्यांनी मस्त मला प्रोत्साह दिला त्यास केद्दावर होऊन असतं मी आता तुम्ही सांगले तर बडा कुटुंब म्हणून तुमच्या कुटुंबाच्या ಬಗ್ಗೆ म्हणताना मायाराच्या ಬಗ್ಗೆ एक थोडं आमच्या वीक्षक बांधवांचा परिचय करून दिला म्हटलं तर आतराडी म्हटलं तर मेन रोडच कारकळा आमच्या रोडच होते आम्ही अम्मा बाबा मस्त भंगार होते बाबा कुली काम करून होते मग आम्ही 11 जण धाकले अण्णानी 5 जण असं त्या समयास 11 जण धाकले म्हणताना काही एक उद्योग नसताना पोहोचूनच्या ठरलं एक साधन आम्हाला एक मर्यादेने लायक करून पोहोचलं तरी त्यांनी त्या टायमार मग अण्णानी परगावून गेल्यापर्यंत आम्हाला एक शिक्षण दिल्याने ॲडव्हान्स आणि आमच्या टायमास आम्हाला वरड करून कोडकडे वरड करून दिलं असं नाही त्या सगळ्या आत्ता त्याद्दा त्या असायला प्रतिभेचे गोत नाही आता सांगतो मी असं पुढे येते कुठल्या त्याद्दा तू तुला काहीतरी अवकाश देऊन तुला पुढे वरतंतर तू आधी कानी कोथरला जण म्हणते ते म्हणतं मग हे बदल कोण वेदिके गेल्यानंतर माझा अण्णा एक बेळगावत असा मुरलीधर प्रभू म्हणून तो आणि त्याच्या अंडर नाव्या म्हणून त्याने मस्त नाव पावलेस मग मी मग बदल की त्यांच्या ह्यावर असं आता मला प्रोत्साह देन तर सांगता गे मग इथं वरड करून दिल्यापर्यंत आधी आमच्या मामा मामीला ह्याच्या बघे तिथल्या गोत नाही त्या कामाच्याच असल्या आता त्या कृषी कुटुंब कृषी करीत कृषी करीत म्हणताना मी मग आता मिमिक्री करण्याचं कारण काय म्हटलं तर एक मिनिट तुम्ही कृषी कुटुंब करवळांत गावाच्या घरी कृषी कुटुंब त्या कृषी कुटुंबांत असानं ह्या एक प्रतिभेत मग पुढे होरले कसा अवकाश गावला एक अगदी पुढे एक प्रेरणे गावल्या विषय सांगायला ना मी असंच एक आता एक कोड करला तर एक अभिनस फेट पडायला वगैरे त्यास एक आकार आहे करेक्ट तसं मी मस्त जीवनात मस्त भंगान बेसलाय त्यादा असेच सगळे कृषीचे काम करीत असताना मनात त्या वादला असं मी बरेंच्या केद्दाव तसंच काम करीत असतानाच माता एकच कच्ची घालूनच्या मग घरी पुस्तक असला तर बरेंच्या नाटक हा कवाना हा कसाला हा पद्य मस्त आमच्या भाषेत बरेंचे मग त्या मिमिक्री कसं म्हटलं तर अशा सगळ्या हळदीतल्या प्राणी पक्षी माद्रू कुत्रे त्या बघित असताना ते भोंगताना मी त्यांच्या सांगा करताना एकदम मी असं बाईसना माद्राच्या तारडताना माद्रू सुत बघू सुरू केला ना कुत्र्याच्या हात करताना कुत्र्यानं बदल कुत्र्याला काय म्हणून भियानं तसं त्यादा यावडलं ह्या काहीतरी करून दाखल तर कसं आहे म्हणून मग दाखल्या वेदिकेत तगे करून दाखवल्या त्या मग फेमस झाल्या अग्ग्या हा असं म्हणता म्हणून मी केल्याकडे सुमारकडे एकटी देवनगरात करताना घर कोंकणीत करताना एक धर्मपरच्या टायमास कुत्र्याच्या वायस काढते कुठला अग्गे कुत्रे पूरच होत आहे ते मग थंय एकटी साणूर अंत बायलो ह्या म्हणते कार्यक्रम रात 1 गंटेस मिमिक्री करल्या म्हणते त्या काही गोष्टी असायला उज्जड सर त्यादा थंय वसंत कुमार पेरला ते म्हणते त्यादी 1 गंटेस मिमिक्री करताना हे कितल्या हा निदल असलं कुत्रे पुरायला थंय कुठलं मग वसंत कुमार पेरला माझ्या नंबरा घेऊन आकाशवाणी 1 घंटा संदर्शन केलं मी तसं मग असं एकदा परिचय होऊन एकला बायोडाटा द्यायत कुठल्याने सांगित राज्याच्या अग्गीकडे कार्यक्रम आता तुम्हाला कृषी म्हणताना कसा लग्गे कृषी करतात घरी कृषी म्हणताना आम्हाला खोपलीचा तोट असा नारळेचा तोट असा थोडा मग शात घालता आम्ही भात करता मग बित्तील तरकारी ते हेगे करता मल्लिगे असा
त्याचप्रमाणे मामा मामीनीच असं तरी आम्ही चोकटा रगे जाऊन गे पुरा ಒಟ್ಟುನच करतात त्या कृषीचं काम करीत तुम्ही तुमच्या ह्या प्रतिभेचं एक अवकाश तुम्हीच शोधून घेतला मग ह्यानी गुरुकारांनी जावळ्या गावा कश दिला नी तसं म्हणून आग्याटी बोलले तिकडे मग कामाच्या मध्ये घरा कसाला असं त्या काम करूनच बाहेर सराच्या खाईन जावळ्या असल्या तर गोरू असं दूध काढले आता तुम्ही नाटकाच्या एक गीळ असा नाटकाच्या हव्यास असा म्हटलं तर साधारण कितली नाटकं बरेले सतत सुरू रचने कितली नाटक रचने एक कोंकणीने एक 2-3 असं मग तुळवेने एक 4-7 नाटकं झाली म्हणताना ठरली 2 घंट्याची मग बायानीच जागी करून जी 1 घंट्याच्या 3/4 घंट्याच्या घ्या असा लगे करून सुमार केला पुरा प्रदर्शन केलं तुळवेने आता आमच्या संसाराने बायो पिक्चरच्या बघे सांगल्यात त्या पिक्चरान तुम्हास कसे अवकाश गावला म्हणताना आता आम्हास कळलेलं म्हटतं असं आमच्या राजापूर कोंकणीच्या आधी फुडला पिक्चर आमच्या संसार त्या संसारात त्याच्या नदी बायो त्यांनी तयारी केली त्यांनी त्या दोनात तुम्हाला अवकाश गावला म्हणतं ना त्या खैल रीतीने अवकाश ते म्हणताना त्या आमच्या संसार म्हटलं तर संदीप कामत अजयकार हिने केलाय रचने निर्देशनापुरा त्यानंतर आमच्या मस्त जण आमची जातीचीच नाटक कलाविदा होती मग माल्या कसला म्हटलं तर आमच्या आदिल्ल त्या पिक्चरांत आदिल्ल गे सीन होते शाताच्या त्या ह्यागे तेच त्याने सांगला ना कृषी कुटुंबाच्या बघे म्हणतात तिला सांगला ना तुम्ही एक पार्ट करायगे त्यानंतर तुम्हाला एक कोठ्या होईल म्हणून मग कृषीच्याच काम करले असायला त्याप्रमाणे एक घरी भावाच्या घरी विधव होऊन भय नसला तर कशी त्याची परिस्थिती असा म्हणून बघे एक मला एक पार्ट होते त्या मग मला त्यानंतर तसंच मला हे घरी कसं करतं कृषीच्या त्या ह्यागे तसंच मग आमचं दकला झील अक्षय कामत म्हणून तो शॉर्ट फिल्म मागे करतात असं म्हणून मी बकरा कॅमेरा गे फेच केला होय तसं म्हणून तिला मस्त शॉर्ट फिल्म म्हणता गे माल्या घातल्या ना आमच्या झिलानं तसं म्हणते कॅमेरा पिक्चरच्या कॅमेरा आम्हाला तर अम्माच्या हव्यासच धाकल्याच व्हायला दोघं धाकली तुम्हाला मला कळलेल्या वाटतं तुम्हाला दोघं झील धाकली दोघं तुम्हाला सपोर्ट करता दोघं त्याच्या फिल्डात गेले त्याच्या फिल्डात आता ते केवढे ठरले असं एकल्याच्या BCA होऊन काम करत असं दकल्या मग एकला KMC कोर्स करत असं इधर ठरलं आता तुमचे यजमान ते तुम्हा सगळ्या काही जावल्या रात्री जावल्या लागतात त्या सगळ्या बुलेन हॉर्नच्या करतात काही किरीकिरी करीत नाही किरीकिरी नाही त्याच टाइम नंतर फोडशी तरी बोडा हॉर्न हाडूनचे त्या करत हे कृषीचं काम असा तू काही जाणत नाही मी त्या कृषीच्या टायमार पुरा करूनच कसाला असला तर आणि त्या टायमात सगळ्या मला ठेवलं असला तर बदल ऍडजस्ट करून जाणता माले कळलेलं म्हटतं असं तुम्ही एक चंडेवादक होय किती म्हणता ना ಬಂಟಕಲ್ಲಚ್ಚ आमच्या चंड्या ಬಳಗದ್ದು तुम्ही कितला चंडवाद आईलसत त्या चंड्या ಬಳಗ सुरू करून तुम्ही कितल्या समय झाला चंड्या वादन सुरू करून कितला समय 2014 आम्ही शिकली आमच्यात एक बदल पुरा मिक्स करून बदल भाषेची पुरा वटवून सार्वजनिक वटवून शिकले आम्ही त्या चंड्या शिकला 2014 मग आता खैल टीमाची बोलत त्यांच्या सांगत अग्गाटी जाणता आमच्या जातीच्या म्हणून वाटलं तर तुमच्या श्रीदुर्ग चंड्या ಬಳಗಂತ ते चंड्या ಬಳಗಂತ तुम्हाला चंड्या शिकायला म्हणूनच्या कसा प्रेरणा गावल्या मी शिकांचे अंदाज नाही म्हणतात की भंग असं मग त्यांच्या चंडे गेवढे चंडा समजतं गे रेट असतं म्हणून केला मग आमच्या घरला सांगण्याने तू इथला गे ऍक्टिव्ह असताना मारेन ह्या तो एक ये चला आमच्या गावांतले ग्रुप करूया पुरा भाषेची वट्टून म्हणून वत्ताय केल्यास मग गेला मग त्यानंतर पुढे गेल्या साधारण दुसरं कितल्या प्रदर्शन दिलसत मी सुमार होईद म्हणता कोडीकडे राज्याच्या कोडीकडे गेलसा मैसूर दसरा गेलसा हंपी उत्सव गेलसा कदंब उत्सव गेलसा साधारण अगेटिव्ह कार्यक्रम असला जाता त्या कार्यक्रमात आता दूर दूर जाणता ना तुम्हाला घर सोडून जावल्या लागता घरी कोणतरी करतील असं तुम्हाला जा म्हणून घरचं काम की त्यांना 2 दिवस जावल्यावर झालं घरचं काम कोणीतरी करला दूर असलं तर म्हणता कसं म्हटलं तर मामी तुमचे मामी म्हणतात आता आम्ही दीरा सांगता मामा मामी गडस आमच्या घर सेपरेट असं तरी हो आम्ही जाऊन येऊन गे चोकटार असं आता मी खैतरी गेल जावला तर त्याच्यावर गोरू आमचे गोरू मी इंगड पोचला सण मामीने दीराच्या बायली यंत्र करत दूध काढले असला तर मग त्याच काही तर जावलं असला तर मी होंदानिके करून परस्पर सहकार्याने चालत कुसुमा मी एक विषयी तुम्हाला स्पष्ट करले पावता तुम्ही आता नाटक गे मस्त बदल इंगडी कोंकणीने नाटक केलं त्यात खैल रोल चढ करतात तुम्ही
पात्र मी कोंकणीत मी पार्ट केला नाही, मी दिल्ल्या मांतर शिके निर्देशन केला निर्देशन केलं होय माझ्या बदल बदल कन्नड हुंदे तुळू हुंदे होय मला आता साधारण कसाला करतो असं हा एजेड म्हणताना पोषक नटी पोषक नटी तशी आता परांची आमचे कॉम्पिटिशन नाटक झालंय आमच्या म्हणतं त्यानंतर पोषक नटीच आधीला एक बज्ज नाटक म्हणून नंतर त्यानंतर मला तिथं मराठी म्हणून प्राइज गावलाय कॉम्पिटिशन नंतर मला त्या साधारण पोषक नटीच आता पिक्चरान तो परांची पोषक नटीच घरच्या मेन रोल आणि तुम्ही एक बरहागार तिवो होई किती म्हणताना कवाना आणि बदल बदल पद्य आमच्या आरती हाडूಗಳು असंदे आमच्या भाषेने मस्त तयार करून तुम्ही श्रीमंत शास्त्र सहित धाकल्या पाळण्यास घालूनच्या सहित तसल्या सगळ्या तुम्ही वरड सहित कसल्या सगळ्या आरती हाडूಗಳು तुम्ही तयार करून तुम्ही संघांच्या सुमार व्हिडिओज मी ऐकलेसा ह्या एक साधारण कितल्या बरेल असत तुम्ही आमच्या भाषेनेच मी आरत तुम्ही सांगितलं 10 क्लास मग एक पावसाच्या बग्गे मग एक पावसाळी कसा दिस काढल्या होईत खावण आता थंडी आता महाराजांची बंटा कालांत आमच्या जीर्णोद्धार त्या रांदा पगे काय केल्यान त्यांनी तसं गे पुरा बरेल असं बदल बदल रीतीने सुमार एक 25 पद्य बरेली चढेत म्हणजे ಕೆಲವು साहित्य आमच्या तरी हो दाटी पिक्चरचे असतात पिक्चरचे ओके ओके म्हणताना तुम्ही एक साहित्य होई आणि एक गायक होय किती म्हणताना तुमच्या गायनावर मी सुमार व्हिडिओ ऐकल्याचा गायनावर होय तुम्ही आधीपासून गायन करीत होत्यात गायन म्हणतात स्कूल म्हणता गे टीचर आधी कसं कसं आता कॅसेट घालून डान्स होय अదే पडद्याच्या पाटलासून रवण टीचर पद्या सांगायची फोडशानी नाचांच्या म्हणताय तसे असताना टीचर आता मला बोलले टीचर गे बोलले ना नಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಹಾಡು ನೀನು म्हणून डान्सचे पद्यागे सांगायला मला बोलले होते तसेच एलिमेंटरी तो हायस्कूल तो पुरा अवकाश गावला मग त्याच आम्हाला वेदिके गावले आणि घरी एक आम्हाला तसला व्यवस्था नाही त्या पुढे होरांचे संगीत क्लास सगळे जाऊनचे तर म्हणते ते त्या नाही तिथले त्या खैल तुम्हास म्हणून नाही अज्ञानसो एक त्यांच्या सुप्त प्रतिभे बाहेर येऊन झाले तरी त्याचे एक वेदिके हवे त्यांचे एक जणांचे प्रोत्साह हवे त्या मात्र ते पुढे जावलं तुमच्या म्हणून प्रत्येक असो त्या एक सहकार प्रोत्साह वेदिके अज्ञानसो हव्या आणि माले एक विषय अर्थांत कळण येयले तुम्ही आता इव्हेंट असं वरड असद ब्रह्मोपदेश असद तसल्या कार्यक्रम असं आपम दोसा त्या अग्गे तयारी करतात ह्या निजहून तरी ऐकन मला भारी विशेष झालं की म्हणताना घंट्यास कितल्या हा बेडिके असता तसले बेडिके पुरेके करल्या झालं तर तुमच्या हात चळका तिथल्या फास्ट होऊन जावे मी परांची एक व्हिडिओ बघल्या त्या व्हिडिओ तुम्ही आपम करूनच्या एक स्टाईल असं या साधारण खैल बायांसो येईना त्या तुम्हाला करले प्रेरणे कसा गावल्या त्या करल्या म्हणून तुमच्या मनात कसं आहे नाही नाही आम्हाला त्याच्या एक आयडियात नाही ती मी आजचा गे आता कसाला मला स्वतः काम म्हणून काही नाही संपादने म्हणून काही नाही घरी शेताचे काम करून जेव्हा मग असं काय तर कार्यक्रम गेला तर दिल्यानंतर दिला नाही मी दुड्डासाठी खाऊ आमकिटला रेट म्हणून गेला नाही दिल्यानंतर दिला नाही प्रति केला जण कलेस किट्ट देवळा अंदाज असं तिथल्या देंत घेऊन येऊनचे तसं करी एक मनाचं समाधान आमच्या कलेस एक वेदिके आणि एक 4 जणांचा परिचय होता आम्हाला मस्त जणांचा परिचय झाला मला तसं घे म्हणता म्हणून जाईन होते मग परांचे माझे गुरुकर वाढले गे जाणत त्यांनी टेम्पी लेकलान सांगला हे असे असे आपा मग करता मी पीठ गे तयार तयार करून द्या आम्हाला काही काम नाही पीठ ते पुरं तयार करून जस्ट भाजून देऊ ना येऊनच्या मानतर तर होईदा कोणतर असलं तर हे सांगल्याने जाणता हंगो म्हटल्याने होईदा माझ्यानं म्हटलं बघ जाऊन एकदा मग गेला त्याला मला त्या कसाला एकदा हात घातल्यापर्यंत इंटरेस्ट चढ साधन करलं मला कसाला तरी असलं तर त्या माझ्या तसं म्हणून मी गेला त्याला केशव अमीन म्हणून मूड भेटूच तर तयार करून द्या फुल झाला मग त्याच एक सेट झाला आता केदा तरी असलं तर लाईव्ह फंक्शन वरड्याला घेऊन दे मादरंग घेऊन दे नंतर बायके त्या सगळे केला होता त्याच्या षड्डंतच करून देवढं असता त्याच्या षड्डंतर 15 कावळी 15 गॅसर मी भातता 15 एका काला तेवसून काढी तेवढं हेवसून घाली तसं त्या तुमचे पाय आणि हात आम्हास एकदा पाय चाललं तर हात चढत नाही आता आम्ही हाताने काढतो झालं पाय थैच राहतो पायाने आम्ही पुढे जाताना हात थैच राहतो तुमच्या त्या एकच टाइम म्हणता हात पायी तिथल्या फास्ट जावल्या की म्हणताना त्या कावलींत सोडलं तर ह्या कावलींत करता एकच ना म्हणे टाइम टू टाइम त्या काढल्या तिथल्या एक 15 कावलींत तिथल्या एक चटवटिकेने जाऊन काढून तिथल्या एक सुलभ तुम्ही कसा मॅनेज करतात आम्ही कितल्या करतात ಗಂಟೆ 350 400 ಸರ್ ಕರ್ತಾರೆ 350 400 करतात
त्या तेवढी हेवणी धावानं तुम्हाला पाय असं शेण पडत नाही. धावन अभ्यास नाही गाद्यांत एकदा तो काम करून कृषीचं काम करून अभ्यास काम करून असं नाही अभ्यास मग त्या एक आम्हाला न्याक असतं की म्हटलं गॅस एकच ठेवता आम्ही स्लो ठेवीत नाही एकच सारखं होय बट आणि कशाला म्हटलं तर त्यांनी काढीत नाही त्याला लावलं असत नाही काढून असत नाही हुनच हाताने काढून घालला होय त्या मला काय हा देवाच्या हा अम्मा बाबांच्या आशीर्वाद हा कसाला हा त्या एकदाच शिकायला मला येईल तर त्याला विचित्र विशेष साधारण बायांचं तिथलं एक फास्ट होऊन धावण करून तिथल्या सुलभ नाही मी त्या व्हिडिओ बघून मालेच एक आश्चर्य झालं त्या वीक्षकांचं ह्या एक तुमच्या कला खंडित कळ्याचं म्हणून ह्या क्वेश्चन विचारलेलं आहे तुम्ही मिमिक्री करता म्हटलं साधारण खै लगे मिमिक्री करतात मी साधारण मस्त वस्तू खेळायच देतात वस्तू आम्हाला मला मस्त नाव पावलं म्हटलं तर कुत्र्याच्या मांजराच्या मग धाकला रडांच्या मग फोडशी दखली फोडशी कशी बोलतो मग आणि मी एक चरण्या घेऊन त्या ख्या कोणाला दिल तर एक जब्बे कसे बोलतो ह्या असे करता म्हणताना मला आता डबिंग व्हायस असं पिक्चराचं शॉर्ट फिल्म असं डबिंग व्हायस असं बोले तसं तसं डबिंग व्हायस खै लगे फिल्म कन्नड ಅಂತ ಕನ್ಯಾರಾಶಿ ಹಸ್ತ ನಕ್ಷತ್ರ ದಿಲಾಸ ಮಗೆ ಶಾರ್ಟ್ ಫಿಲ್ಮ್ ಅಂತ ಗೆ ದಿಲಾಸ आमच्या ह्यांतगे केलाव प्राय त्यांच्या जब्ब्याच्या हातर बळाले परांचे कप्पू पंजे म्हणून त्यांतो जब्ब्या बळाले प्रमिस तस आता काही गेल तर मिमिक्री करले तर ऑन द स्पॉट तुम्ही करून दाखवतात आता आमच्या वीक्षक बांधवांची एक मिमिक्री करून दाखवले होय ना अवकाश दिला असतं हे तर करायलाच लागतं नाही तर ह्या कसाला मिमिक्री करता हे तोंडाने म्हणतात खंडित आमच्या वीक्षकांनी तुमची मिमिक्री एकदा ऐकले म्हणून एक आशा असतात अग्या वीक्षकांचं एक दक्कले काहीतरी व्हायचं कुठे दाखवा आता एक माधुरू साधारण घरा कसे आरडता म्हणून सांगायला हे अग्या जणांच्या घरी माधुरू असांच्याच ते दोघं माधुरू असलं तर कशी झगडतं म्हणून दोघं काहीतरी खावळं घालताना कशी झगडतं म्हणून असे झगडले तर दकले कुत्र्याचे पोर कसे आरडात म्हणून त्याचं ठरलं कुत्र गेटाला गे विना आणताना एकदा अंगातला पाणी सुक सके बॉम्ब मारून असं असं भोंगता मग त्याचा धाकली काहीतरी रडांची असला तर जाऊन तरी ही एक विशेष प्रतिभे की म्हणताना आमच्या भितूरसून येवल्या त्या वायस त्या भितूरसून बाहेर येताना वायस चेंज होता त्या वायसाचे एक एव्हरेज कसं समतोल्यानं तुम्ही तिथल्या वाट टाकाल मग त्यांनी त्या करेक्ट वायस यंता तुम्हाला त्याच्याहून तरी हा एक मिमिक्री कला तुमच्या विशेष म्हणून ह्यात अनेको तुम्ही पुढे जावा अनेको बदल व्यक्तींचे मिमिक्री करून तुम्ही जनप्रियते पावा म्हणून संदर्भ हर एक सांगता आमच्या वीक्षकांसोबत तुमची मिमिक्री भारी खुशी दिला असत आणि आता आणि एक मी ऐकलं असता तुमच्याविषयी तुम्ही फोपळीच्या रुकार चढान म्हणताना येणी थोन चढान फोपळी काढतात म्हणून फोपळीच्या रुक साधारण एक 20-30 फीट उंच असता तसले एक रुकार चढान फोपळा काढताना तुम्हाला काही भयंकर येत नाही की त्या म्हणताना वर जाऊन खाल बघले तर पाताळा पुरं दिसतात तसं वर जाऊन तुम्ही फोपळा काढता तुम्हाला भयंकर काही काढतायला नाही सके नाही असा माझा दीर काढून द्या वका सोडलं तसं करता आम्ही शिकायला माले कसं म्हटलं कसं शिकायला किती म्हणणं म्हणून साधारण आमच्या साधले बायाच कसाला साध्य असा ते सोडले ना वाकारला शिकायला म्हणून आम्ही कसाला गे करता विमान सोडता हे अनेक असताना आम्ही गाव लावा कस किती सोडे म्हणून अगदी मी प्रयत्न केला म्हणताना ते निसन फुल 30 फीट असा 20 फीटाचे एक 7 फीटाचे ती ऍक्च्युअली आम्हा स्वराला ती मी माले सीधा पोपलीरच चढायला मस्त मन म्हणतो
मग हे झालं नाही बघ्या ह्या तरी एक करून एकदा बघ्या म्हणून माझं गहू एकदा पोपला काढतं मग त्यांनी एकदा काढत असताना मी सांगलं याच्यावर ठेवून बघा मला म्हणता हा बघ्या म्हणून मग तसंच वर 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 गेलं 30 फीट वर गेलाय मग काढलं सुरू केले एकदा त्याचं हे कोण नाही तर बघ्या म्हणून चढान काढून त्याचं मी काढतो फीट वर जाऊन काही वर जाऊन तुम्हाला काही प्रॉब्लेम कसाल झालं नाही सर काढली सर चढाल्यावर रेडी रेडी नंतर चढाल्यावर रेडी थोड्या रिस्कच पाय गेली सर आणि त्या धाकल्यापासून करीत असला म्हणता येणे असताना की त्या सोड बघ्या म्हणून 30 फीट वर जाऊन काढल्या सुरू केली तुम्हाला ह्या कामास घरचे तुमचे मामा होते दीर गहू पूरा जणांचे सपोर्ट फुल असा काही लोक करू नको म्हणांचे एक अड्डी आता काय हाडी आता त्यासो एक आधी त्यासो ह्याच्या बघे गोत नाही किती ह्या काम सोडून कसाला जाऊनचे कसाला म्हणून असाद इथल्या गे काम असताना ह्या गे कसालाच भाईला म्हणा त्यांच्या म्हणताना भाईला त्यास गोतच नाही हळली तसं त्यांच्या इथल्या करून असाले आता मी जाऊन इथलं नाव हडल्यापर्यंत कृषी कुटुंबाहून 4 वळणीच्या मध्येच त्यांच्या जीवनात करून गोत असले असा लागे बघे बाहेर जाऊन गोत नाही त्यांनी आता मी आईलापर्यंत इथलं नाव पावल्यापर्यंत त्या स्वतः सांगता ना तुमच्या सून एक ईद मारा असं म्हणते कुठलं त्यांचं एक विशेष खुशी आता काही बळत नाही जावड्या हा म्हणतो तुम्ही बदल काहीतरी संघ संस्थेचं सदस्य होऊन दे पदाधिकारी होऊन दे आमच्या करवडांत महिला वेदिकेंत होत्या स्त्री शक्तींत होत्या माझे अध्यक्ष म्हणून होत्या मग मला उडपी रोटरीचे गुर्तिशेल्याने त्यांनी गुर्तिशेनं रोटरी समुदाय दडा म्हणून केल्याने त्यात मला स्थापक अध्यक्ष ग्रामीण समुदाय दडा होय त्यात स्थापक अध्यक्ष म्हणून सुमार गे आमच्या गावात बस स्टँड केरे रिपेरी त्या गे मस्त काम केलं सर बदल खेळ तरी संघ संस्थेत नाटकांच्या संघांत स्त्री शक्ती पुरा संघांत आता तुम्ही काहीतरी कार्यक्रम देवले बाहेर जातात बाहेर झाले तर तुम्हाला काहीतरी गौरवधना काहीतरी देतात मी तोंड सोडून जावले खर्च असतो तुमचं आता बेंगलोर गेल्या मैसूर गेल्या म्हणतात चंडवादन सोडा गौरवधन गावतात बदल बदल ह्या तुमच्या मिमिक्री कले असतात दूर गे दिलास नाही जाऊन चार्ज हा मग प्रतिभे बघून हा मग केला हळदींटल्या म्हणून इटला करताना म्हणून गे सुमार जणांना दिलास नाही आणि आमच्या ह्या तू म्हटलं तर गावात तिथल्या हे नाही मग बदल गे देऊन मग गावात गे कुठे खाली सर्टिफिकेट देन तर स्मरणिके देन तर असं त्या तरी आम्हाला मी सांगायचं कसं म्हणताना एक मी तोंड सोडून काही रेट चांगला नाही सर दिल्ल्या घेऊन येईल सर मग माले एक ह्या म्हणताना तुम्ही कितले 11 जण दाखले म्हटलं तुमच्या भाऊ योगासनांत नाव पावलं भावाच्या अंडर योगासन नाव पावलं आता तुमच्या अम्माच्या घरी आता कसं आहे तुमच्या अम्मा बाबा थई कसं आता प्रोत्साहन देत आता म्हणता प्रोत्साहन म्हणजे त्या असं गोष्ट नाही त्यात त्यांनी आता सांगता अण्णाने अक्काने अक्काला नाही आता भारी खुशी अक्काने सांगतं त्यांनी नाही त्यातच काहीतरी एक आम्ही एक असाच पुढे जाऊन त्यानंतर एक जण उला आणते आम्हाला खाली काही शिकाने आता PUC शिकल्याचा पुढे कॉलेज असं जाऊनचा अवकाश गावल नाही तुम्हाला की म्हणताना तुमच्या ह्या टॅलेंट बोशा कॉलेज पुढे जाऊन चान्स होता होय नर्सिंग असे घटलेला म्हणते त्यामागे झालं नाही नर्स कोर्सेस घालला म्हणे हा सगळे भारी असं मला म्हणतात सेवे करून गे भारी कंटाळ ते काही नाही मस्त म्हणते झालं नाही माझ्या नशिबात ह्याच शाताच्या बरेला म्हणते काय हा त्याच्यामध्ये ह्या झाल्या तरी आता म्हणताना अण्णाला नाही होत्या बाबा काही नाही बहुशा तुम्ही नर्सिंगात गेला तर तुमच्या ह्या अवकाश गावताना प्रतिभे बाहेर पडताना की म्हणताना नर्सिंग म्हणताना अहर्निशी सेवा जणांची अविरत सेवा करीत रावले तसं असताना ह्या तुम्हाला प्रतिभे बाहेर हाडले त्या रात दिस म्हणांच्या नाही तसं प्रतिभे बाहेर हाडले अवकाश गावताना बहुशा तुमच्या प्रतिभे काम म्हणतो आता शाताच्या कामच करतच राहू त्या प्रतिभे होते तरी माझ्या गुरकारासनी कळण असताना मी ह्याच करतेच राहत हा आधी माझ्या कोणाच्या गुरुत गावत आज माझ्या गुरकाराने एक प्रोत्साहन दिल्याने ढाकल्याने हो नंतर काही बाहेर जावड म्हणतात नको बैस म्हटलं तर बैसा लाव्या वेदिके गावल्या तर घरच्यांच्या प्रोत्साहन हवा की म्हणताना वेदिके गावन घरच्यांनी तू जाऊनच्या नको म्हणता तर आम्हाला जावल्या कैले बायांचो घरच्या एक प्रोत्साहन घरच्यांच्या एक कसं बेन्नू तट्टी प्रोत्साहन म्हणतं एक 5 हप्तून तू जा पुढे आम्ही असं म्हटलं तर खैल बायांचो पुढे जावले म्हणणेंता आम्ही एक वेदिके गावलाय घरच्यांनी तू घरी बैस खैव जाऊनच्या नको म्हटलं तर आमच्या पूर्ण प्रतिभो सुप्त प्रतिभो घरी बैस घरचे काय असं त्या पूर्ण करूनच जाणता बाकी ठेवून गे त्या उपद्र देऊन जाणार घरच्या पुरं काम करूनच जाणता तुमच्या आता पूत बदल खैल फील्ड आणि तसं
दोघं पूत म्हटलं तर एकला स्पीच अँड हिअरिंग केम्स इन कोर्स करता धाकलो अक्षय कामत नाही नाही त्यांच्या हव्यास बदल हव्यास त्याचं शॉर्ट फिल्म पद्य बरेता रचना करता मागीर शॉर्ट फिल्म निर्देशना करता तत्व कथा बरेना होय ठरलो श्रीराम फायनान्सात कामच जाण तसं सध्या श्रीधर म्हणून तरी तो तितल्या ह्यान तागे नाही सा असलन तागे चढ येना तरी माले खंय तरी बोडे हाडूनचे करूनचे पुरा करता ओके ओके ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವನು अग्गनी आमच्या कुसुमा कामतच्या एक प्रतिभे कसाला म्हणून बघलं जातं त्यांच्या व्हिडिओ खंयतरी टाइम गावले तर अवकाश गावले तर तुम्ही बघा त्यांनी एक आपम करूनचे एक ह्या म्हणताना एक 350 आपम एकदाले करूनचे म्हणताना तिथला सुलभ नाही तेवढी हेवणी धावन 15 कावलींचे एकदाच करले झालं तर 1,500 सर करता बघा तर निजहून तरी विशेष एक प्रतिभे तसंच फोपडी चढणच्या व बायांच्या एक आधी एक आटो होता कुसुमा हळ्ळींत सुरुंगाचे होताना बायागे सुरुंगाचे रुकार चढत होते खंयतरी काजूचे बिया होताना बायाने चढत त्या दखुकले रूप हा बगोरीच्या रूप त्या दखुकले असताना चढत होत्या पण हे 30 फीट उंच असल्या फोपडीच्या रुकार चढान फोपडी काढूनचे म्हणताना निजवून तर होय त्या नेर असांच्या त्याच कसाला एक कवालू त्या काही नाही धरले कसाला तरी आधार नाही तसाला असताना ह्या कुसुमा कामतनी त्याच्या फोपळाच्या रुकार चढानं ती फोपळा काढूनच्या त्यावर निजवून तरी विशेष एक प्रतिभे त्यांच्या प्रतिभेस आम्ही अग्गनी एक बेंबल देऊया प्रोत्साह देऊया आमच्या कोंकणी समाजाच्या ह्या प्रतिभे अनेको पुढे येऊन दे त्यांच्या साधनी त्यांनी केले हे पुरा सांगल्याने आता कुसुमा तुम्हा पिले एक अनेक प्रश्न आहे तुमच्या ह्या साधने बघून कोणीतरी सन्मान काहीतरी केलसेनी ह्या गौरवार्पणे काहीतरी केलसेनी अकाडेमीचा सन्मान झाला कर्नाटक युवरत्न बिरुद्ध आयलसा मग काव्य सिंधू बिरुद्ध आयलसा मग आता तुमच्या बंटाकरलांत एक परांचे एक थवडस आहे महिला चंड्या बेळगाचे एक विशेष सन्मान म्हणून मस्त कडे सन्मान झाला सा मग एक प्रशस्ती पत्र पुरायला असा अग्गे संघ संस्थेसून अगे दिलासाने अग्गी संघ जिल्हा राज्य प्रशस्तीचे घाल सारस्वत उत्सव आम्ही एकच सन्मान घेतला आणि कोंकणी मातांत आम्ही सन्मान घेतला दोघांनी मस्त कडे झाला 75 वर सन्मान झाला ह्या सन्मान बिरुदावळी अनेको पुढे कुसुमा कामत ह्याच कथास राज्य मट्टाच्या प्राइज व्हायचं गौराजी म्हणून कथास कोंकणी मी आकाशवाणी तो सांगलीस आमच्या एक साहिती होणं एक गायकी होणं एक रंगभूमी नटी होणं एक चलनचित्र नटी होणं गृहिणी होणं कृषिक महिळे होणं एक दोन्ही इतल्यागे प्रतिभे घेऊन इतल्यागे पुढे जाऊनच्या कुसुमा कामत ह्याच आमच्या सगळे कोंकणी समाजाच्या पराहून अभिनंदने सांगता ते अनेको पुढे अनेको प्रशस्ती घेऊन देत अनेको त्यांचे वेदिके चोकोट थरले वेदिके गावन देत आमच्या समाजांत एक अपूर्व रत्न होणं ते उजळीस येऊन दे म्हणून हारेके करून हे कार्यक्रम यशस्वीनी आम्ही हितले मुक्ताय करता हे यशस्वीनीच्या मूलक यशस्सू कुसुमा कामतचं पुढल्या दिवसात गावन दे म्हणून अनेकदा हारेके करून ह्या कार्यक्रम मुक्षता आज्ञांचो नमस्कार.